बाबू रेडी झाली? हो. आज दोघांपैकी कोणता बाबू चांगला दिसतोय? दोघं. तुम्ही जास्त. चला रेडी ना? आता आम्ही चाललो कुठे? आजी आत्याकडे. काय करायला? असंच त्यांना भेटायला. आता पहिल्यांदा देवाचे चालली आहे पाया ना? पडायला. ते ओटी बिटी भरायला चाललो आम्ही, बरोबर. चला. आणि मम्मी कुठे आहे? मम्मी दाखवू काय? मम्मीला दाखवू काय? उठली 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 झोपलेली होती. उठली उठली. आता मम्मी येणार आहे. आजीकडे आम्ही राहायला पण जाणार आहोत. आम्ही नंतर जाणार आहे. दोघं जण तिघ जण राहायला जाणार आहे. पण आता जर आजीला भेटायला पाठवते. काजल गेली नाही ना अजून. खूप दिवस झाले आल्यापासून गेलो ना आम्ही त्यांच्या घरी 2 वेळा गेला ना तू. अजून काहीतरी कामामुळे डिले होईल म्हणून आज जरा फक्त जाऊन येतो 2-3 तास. मग परत संध्याकाळी घरी येणार आहे. राहायला आम्ही नंतर जाणार आहे. जाणार आहे आम्ही 3 दिवस राहायला जाणार आहे. आजीचे चांगले व्हिडिओ शूट करायचे आहेत. पण मंदिरात जायचं आहे ना. हा मंदिरात जायचं, ओटी भरायला जायचं ना. ओटी भरायला मंदिरात जायचं आहे. आजीकडे ओटी भरायची आहे. तोपर्यंत मम्मी जरा आराम करेल है ना. तोपर्यंत मी टाइमपास करते. काय आलं? कधी पण किकने सुरुवात करायची. चालू पण झाली लगेच. हो बघा आपण आला येतोस. अरे वा, काव्या तर फॉरेनर बनून आली. काय केलं? हे बघ. काव्याने बघा कसं पकडलंय. कसं पकडलं? पकडलंच नाही. पकड. चला बोल. आम्ही बसलेलो असं. चला बाय बाय. आली का नाही तू आज घरी? का नाही आली? हा का? तेच आम्ही विचार करतोय तू आली कशी नाही आज. उद्या पण नाही येणार. का? उद्या पण अभ्यास. उद्या पण अभ्यास आहे? अरे वा, भरपूर अभ्यास करते. आता इथे आम्ही काय घेऊन आलो आहे ते एक आजीसाठी, एक काव्यासाठी आणि आजीच्या देवासाठी तेल पिशवी लागेल ना. तसं अगरबत्ती आपण घेतली आहे, फक्त तेल पिशवी राहिली होती ना. हो, बाकी सगळं घेतलंय आपण ओटीचं सामान. असं मधोमध किराण्याचं दुकान असतं ना आपल्या. हो. चला बसा. काव्या जमेल ना बसायला? ठीक आहे, बसते आता. समोरचा व्ह्यू दिसतोय मस्त. काव्याला विचार, इकडे आली होती का काव्या? आली होती तू? इथे बघितले हो. आलेलीच नाही. टर्न बघा कसे आहेत बापरे. दादाला पकड कापला. तशी पण ती काय मधी जाती थोडी पडणार आहे. पडणार तर तू. असं वाटतं ना हे. कसं वाटतं, एकदम सिनेमॅटिक वाटतं ना. हो, तेच मी त्या दिवशी बोलली. इथे आली होती का काव्या तू? आली होतीस? खारुताई पळाले. काव्या तू इथे आली होतीस? इथे आताच कोणतरी हे ओटी भरून गेलं होतं. तिकडे कासव. काय तिकडे? बघूया, दाखव. कासव? चल बर. इथे छोटी बाया आणि मोठी बाया आलेली आहे. आता ह्यांना हे आम्ही फर्स्ट आता इकडे टूर गाईड आहे इकडे. आता तू आली नाही ना इथे कधी? पहिल्यांदा ना. तर हा रस्ता बघत चला, खाली बघत चला, कसं काय आहे बघत चला.
एक दुसऱ्यांचा हात सोडावे जरा थोडा वेळ. इकडून बघा कसं आहे. आओ तुम्हें जंगल की सैर कराते हैं. आओ तुम्हें रानी जंगल की रानी तुम्हें जंगल में लेके जाते हैं. काय कुठून आणणार? कुठून आणला रस्तोच तसो आहे. जंगल की रानी. जंगल जंगल बाद चला है पता चला है गा. आलं घर. आला ना काव्य घर. कसं वाटतं हे. असं वाटतं ना गावी आल्यासारखं. चला बाया. आता तिकडे बघ पिपाने आणि ढोल ताशे घेऊन उभे असणार तिकडे. स्वागत नाही करोगे हमारा. ही तीच जागा जिकडे आते पडली होती. हे बाई इथे पावसातून ना पण आता नाही. काजी आलाव. हा कुलूप खोला कुलूप. हे आहे बॅक बॅक फ्रंट एंट्री पुढे आहे. यावे इकडून नाही इकडून नाही. यावे यावे. आजी तांब्या घेऊनच उभी आहे. उभे राहा. चला. अरे काव्या काव्या पण आली. वा. मीठ आणि पाणी ना. असं काय करतात आजी हे म्हणजे काय कसली कशी प्रथा म्हणजे काय. शास्त्र आहे. काव्याचे पण पाय धुवा. चला यावे यावे घरी यावे. चला पाय टाका राईट पाय देवाच्या घरी. येस शिवहारा. आता कुठे गेली. येत आहे. बसूक जमत ना साडीवर. वरती बस. चला आजीच्या हातचा आजीच्या घरचा पहिला पाणी पिऊया आपण. आजी पाणी मस्त ताजा थंडगार. सुपारी खाल्ला वाटतं. काय आजी सुपारी खाल्ली. आजीला सांगितली सुपारी नाही खायची तरी खाल्ली. पाणी गरम ना. मग खोक लागतात तुम्हाला. सेजलने बनवलेले ना गणपती. हा बरोबर. सेजलची कृपा. बाहेर इकडे फोटो काढायचे तुला काजल. पाणी घ्या. सुपारी जास्त नाही खायची आजी खोक लागतं मग. घे पहिल्यान घे. गरम चालत ना. काय तुपात गरम आहे. वरून काय पित तोंड लावून पी. आणखी आणू तेल बाबू. नको नको. एका पिऊक शिकू खावा आता. देऊ का मला. नाही, तांब्या राहते तांब्याने पितो मी. आलाव काय करू गेला. आणलं हा काय शेण भेटत नाही ना. नाही दूध मिळलं. नाही त्यांच्याकडे मी सांगणार ते बाबाला फोन करून हा काय दूध दूध पिशवी आणायला आणली असती. हा फोन केला. आवडलं तुला गाव इथे. वाडी आवडली काय. तुका आवडली का गाव. फिरू का आवडला का तिका फिरू का तिका फिरूक आवडता. तिका फिरूक आवडता. फिरूक आवडत. आता यायलाच पाहिजे ना. हा आता येणार आहे. एका पाणी पियालो आहो मी गरम गरम. कसं वाटतंय गारगार. आधीचा गाव बघा. आधी पाया फटता बाय. हा आधी पाया पडूया ना देवाचे. ओटीचं कुठे. आजीला कुरकुरे आणलाव ना. आजीला खाऊ आणलाय. हा चालात चालात चालात. चला चला पहिले देवाच्या पाया पडूया. थांबा जरा तुळशी पत्र खाय बाबा. चप्पल घालायची ना आजी. नाही घातली ते जवळ गेले ना. काय गेला होता. तुळशी पत्र तुझ्या मारू जरा पाणी. मारा. आमच्या पण मारा बघणाऱ्यांच्या पण मारा सर्वांच्या मारा. सर्वांना पवित्र करा सर्व. रामकृष्ण हरी रामकृष्ण. रामकृष्ण हरी. जय सद्गुरु. जय सद्गुरु. शिवहारा. हरा हरा मार्लेश्वर हरा हरा मार्लेश्वर. हवी एक तरी बोल काहीतरी. तू काय बोलतो. ओम नमः शिवाय. संक्रांतीचा सणबाई कंक्रांतीला राल्याच्या राशीवरी शंकर उभा. क्या बात है. टालिया. हा अजून आहे पुढे. संक्रांतीचा सणबाई कंक्रांतीला राल्याच्या राशीवर शंकर उभा. शंकर पार्वती उभी आहेत. राल्याची म्हणजे झाडे बिळ सगळा त्याच्यावर ती उभी आहेत. इथे ठेवायचं का कुठे ठेवायचं. स्टूल वर आहे. आधी इकडे ठेव मग घरात यावे यावे पधारी आहे. तिकडे वरतीच ठेव.
काय पडला नाही काय नाही. वरतीच ठेव ना तर आधी ह्याच्यावर ठेव. हा माझा नातू आलाय, नाचून आले आहे आणि देवाच्या माझ्या नमस्कार करतात आहेत. देवा मान्य करून घे. अष्टपुत्र सौभाग्य हा सांग आई. पुत्र हा सांग सौभाग्य लवकरच. होती आणि चांगला पुढच्या होऊन दे. वर्षीला यायला पाहिजे. गॅप मध्ये हे तुझं या बेस्ट. चप्पलचं चप्पल जिला नमस्कार. अष्टपुत्र सौभाग्य आई दे आशीर्वाद. देलो. हा माझ्या पण द्या करा. किती? 2 महिन्यात 2 महिन्यात हा पुढच्या वर्षी यायला पाहिजे इथे. नाही 1 महिना तिकडे. हा अष्टपुत्र सौभाग्यवती. ट्विन्स हा मी पण दिला. हा हा एक इथे ठेवायचं मग हा मधलं. एक काव्याच्या घरी नको आणि तुम्ही फ्री. तुम्ही ती पुढच्या 2 साठी. बसा. हे बघ इथे. जा. आवडला का तुका? तुका आवडला काय? हा नाही होईल बघ. कुठे आहे ते? नाही हे ह्याच्यातून जात नाही ना. राहू द्या त्या. मग माझे मोठा आहे देव का? राहू दे. हा. हाईट प्रमाणे हा. हे घे काय ते? नाही नाही राहू दे राहू दे. नाही होणार. नाही माझी 6 नंबर होते. खाई चाललीच काय? नाही ते शिरपण नाही आहेत ना, शिरपण झाले आणलेले श्रीफल नको आता, नारळ कशाला पाहिजे? ना ते असे घालतात ते शिरपण साधे. चप्पल चप्पल स्लीपर. आता हे नवीन घेतलात? हा नवीन घेतलेला हे पण कोंबडी पिल्लू, कोंबडी नाही हे ते विकू, पिल्लू विकू. उदयन दिला नाही ती उतरायच पण ती 3 पोरं नेला मग आता पण एक पकडला मी जेवण मम्मीला आवडेल ना काजल इथे? हो मम्मीला तुझ्या या या आवडेल ना? या या घाल ना, ही कधी घाल? राहू दे काय नाही. ही घाल. नाही राहू दे. ते कोणाचं हे असं हे आमचंच आहे सर्व. या ते माड वगैरे. तुला घेतो का कोंबडा पकडूक? नको. हे वरती बघ माड बघ. नाही कोंबडी घेतलं नेल्या बेडरूम आवडलं का पण आधी? घर हो आवडलं. अडचणीत आहे हो, बारीक बेडरूम सामान ते बघ माऊ. माऊ आहे ना, राहू दे. बारीकसा आहे छान आहे काय नाही बारीक. बस बस पप्या तुका झोपू होत ना इकडे? हा तर खायला ताणून झोपायचा. समोर एसी आहे ती बघ, रात्रीची थंड हवा समोरून. ओरिजिनल. अगं नाही सामान आहे ना काय टाकून आडांच्या ठेव बघा तू बस बस तू आलीस की नवीन बेडशीट येते बघ, ती बघ. नवीन तेव्हा वरती ठेवलंय धुवून. वरती टाकून टीव्ही आहे इकडे टीव्ही पण आहे. त्या बरेच दिवस लावल्याने नाही ग कधी आठवण करणार होते सकाळी ते म्हणजे काय चालू ठेव मस्त आहे घर. हा, मस्त. उई. बसा बसा तिथे इम्पॉर्टंट आहे सर्व. जा, बघ, मा- टीव्हीच्या वरती मोबाईल ठेवायचा आणि बघ, टीव्हीच्या वर मोबाईल बघायचा. नाही मटक्या तिकडे भूक लागत जरा ते हे आले भडंग आले, भडंग जा भडक कपडे घालून आले, पण भडंग आणलेले. नाही लागणार हा, पप्पू नाही नाही निघतो मी. निघायच्या आधी आजीला आणि काव्याला एक गिफ्ट आणले ते विसरला हो काय? नाही आहे लक्षात. आजी खाता काय स्पेशल गिफ्ट तुम्हाला. कणकणीत आहे बघ. काय आणला बघा तुमच्या नाच सुनेनी. बालाजी, बालाजी. कुरकुर ऑनियन के ऑनियन. ऑनियन चिप्स. आता टीव्ही बघून मी राहते काय हा कावराला क्रीम अँड ओनियन. खा गावया खा. कधी घरी खाशील का आता? आता खाते घरी खाते. मग ते घरी जाताना ते दिलं. बॅग मध्ये ठेवत्या. चला जाऊया. आजी तर्फे श्रीफल. नाही आमच्याकडनं हा शिरपण हातीत माझी सून अशीच हा आजी ह्याला काय म्हणतात? श्रीफळ. शिरपण आणि बाहेर घालतो आपण त्याला काय म्हणतात? नारळ स्लीपर स्लीपर. तू हलत पिंडी हे श्रीफळ. पायाला का पडू? काय नाही काय ते फुल उचललं. लोक म्हणजे आजीची वेळ कसतोय पप्या. आजी आमच्या आहेत कॉमेडी, पण सर्व माहिती आहे आजीला. प्लास्टिकची राहू. राहू दे ना. आजीला सर्व माहिती असतं आमच्या. हा मग आता दोघांचे 3 होऊ द्या, हा, दोघांचे 3 मग ते सांगितलं. नाही दोघांचे 4 होऊ द्या, काय फरक नाही काजल पडत. मग वाचायला येणारच ना. हा, मग. ते बोलायच्या पहिला मी बोकला बोलून. आता इथे आजीच्या घरी काजलला घेऊन आलो. काजल पहिल्यांदाच आली होती इकडे घरी, पण घेऊन आलो. आजीच्या घरी राहायला सुद्धा येणार आहे. थोडं काय कारण आहेत म्हणून आज नाही राहते, पण येणार आहे येणार राहायला. आहेत. चला जाऊया. आमच्या घरी राहिलंच पाहिजे ना 4-5 दिवस. 4-5 दिवस येणार राहायला. तेच
आजीचं घर पण गरजलं पाहिजे. धुमाधुमाली पंढरी. पंढरी. चला बाय बाय. ए काव्या थांब, चप्पल घाल. नको कुठे येतात ते? आता इथे आम्ही गाडी कुठे ठेवली आहे तू? सरळ एका समोरच इथे आम्ही हां ओटी भरूक आला होता हो, हा आजीकडे. मग आता ओटी भरलाव आणि आता जाताव. होय, काय हा. राहत नाही काय नाही. राहू राहू खायला येऊ आता. राहू येऊ आम्ही. इकडचे कमळ कुठे गेले? आता ते काय कोणतरी हाताला हे बघ घेतला एक फुटला आता एकाला. हा पण कळलं बघा. हाताची उलटी झाली मागे ना, ते पाणी नव्हतं बरेच दिवस कुणवती नाही. हम्म. चला पाणी आहे तिथे जरच पाणी. आता आला होता पुढे या. हा, ये त्या तिकडे दारात. टार्झन आले टार्झन. मोठ्या झाडाच्या खाली लाल टार्झन. ऐकलंच काय पप्या? हां गाडी हाय इथे. जा जा. येऊ? हा नाही जा घरी जा. ही का आमची BMW उभी आहे इकडे. गाडी हाय ही काय सांभाळून. जाताव जाताव. हा, या. टाटा बाय. टाटा टाटा. हा धरते धरते. चला. हा, या. हे समोरचे रस्ते बघा, हे खतरो के खिलाडी रस्ते आहे. गाडी दगडावून केली की गाडी वाकडी. आणि राईट साईडला काय पाणीच नाही आमच्या. आम्हाला पाय ओले करायचे पाणी होते. अटलं. पाय ओले करायला पण पाणी नाही ना. हो खूप कमी आहे पाणी. ड्रायव्हर दिसताय का ड्रायव्हर? रमत आहे तो ड्रायव्हर. संध्याकाळचे किती वाजले माहिती काय? संध्याकाळचे 5:30-6 वाजले. आम्ही तालुक्याच्या आतमध्ये घरी चाललो. प्रॉब्लेम ना झाला. रस्ते बघा कसे आहेत. आधी वाचणार मग खाणार. तुझं घर आला. कुठे आहे? तो काय आपलं घर आलं ना, आपलं घर आला ना, आपलं घर आलं. आला. बुबू आले बुबू. बुबू आले बुबू आले बुबू आले. दोन बुबू. या या. बुबू टाकते पुन्हा डबा. काकी कहाँ चला गया? काकी की आली ना आजीला भेटून? आजीला भेटून आली ना तू? काव्या आई काय विचारते? आली आली. आली आली. आली आली बोलते. आलो आहे आम्ही आला. पटकन. जा का पहिला तोंड टाकून घरी जा. कपडे बदल.